लोक जर असेच मूर्ख राहिले तर सरकार असं येत राहणार. आपल्याला लोकांनाच कळलं पाहिजे कोण चांगला आहे कोणतं वाईट आहे कोणत्या पार्टीचं काय आहे. म्हणजे आपल्या देशात सगळ्या प्रकारचे लोक आहेत, सगळ्या जातीचे लोक आहेत. म्हणजे अगदी मुसलमानांच्यापासून सगळ्यांनी या देशाला वर आणलेलं आहे. म्हणजे उपनिषद भाषांतर अकबर करायचा हे या सगळ्या लोकांनी सुफी लोक आपले आपल्या तुकाराम महाराजांचे गुरु ते सुफी होते. हजरत काय याचे हैदराबादचे नंतर एकनाथाचे गुरु ते मुसलमान होते. आपला सगळा धर्म एकत्र आहे आपण सगळे, काही फरक नाही आहे जसा हा तसा तो. पण असं तरी फॅसिझम वाढवणं त्याच्यामुळे आपण मागे पडत चाललो आणि हे वाढत गेलं तर आपण मागे मागे जाऊ. तर ते आजच्या लोकांच्या हातात आहे काय त्यांचं नीट चाललं पाहिजे. कशावरून तुम्ही काय म्हणावा आतापर्यंत जर पाहिला इतिहास तर कोणाची काय कॉन्ट्रीब्युशन आहे कोणी काय केलं या देशाकरता याचं माहिती पाहिजे ना काही कसं झालं आहे ते. आणि असं कसं म्हणेल की अमुकच लोक वाईट अमुकच वाईट. आणि शेजारच्या देशांची युद्ध हे सुद्धा आपल्या देशातच चुकी आहे. कुठे युरोपात युद्ध आहेत पहा चालले आता हे रशियाने फक्त केलं बाकी युरोपातले सगळे लोक आनंदाने राहतात. फ्रान्स जर्मनी हे पूर्वी लढाई करायची इंग्लंडपासून पण आता ते कोणी आपल्या देशातच हे युद्धाचं वातावरण आहे. आणि काय म्हणायचं जिंगोइझम की आपलाच देश चांगला आणि दुसऱ्याचे तर तुम्ही पाकिस्तानात जर जाऊन पाहिलं तर असेच लोक आपल्यासारखे अतिशय गरीब अतिशय आपापल्या पोटाची काळजी असलेले गरीब बिचाऱ्या बाया लेकरं हातात घेऊन कामाला जातात असं पाकिस्तानात आहे. युद्ध करायचं म्हणजे त्या बायांना बॉम्ब टाकता ना तुम्ही त्यांच्यावर शिपायांनी शिपायांना मारणार वेगळं पण ते तसं नाही करत. चीनमध्ये तसंच आहे अतिशय गरीब लोक. आम्ही चीनमध्ये होतो काही महिने तर गरीब लोक अतिशय कष्टांनी बिचारे पोट भरतात काही करतात. आता चीनच आपला शत्रू असं म्हणणं चुकीचं आहे. चीन सरकार आपला शत्रू असेल आणि त्यांचे जर शिपाई येतात ते मारामाऱ्या करतात ते चुकीचं आहे. आपले लोक तेच करतात म्हणजे आपले शिपाई तेच करतात ते तेच करतात असं कुठेतरी जय जगत म्हणायचे ना विनोबा तसं जय जगतची आता आपल्याकडे वाटचाल केली पाहिजे. हे असं आपला राष्ट्र आपलं हे याला काही अर्थ नाही.